मिठाईमध्ये सर्व प्रकारच्या मिठाई बनवल्या जातात. तर मी आज एक युनिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ती पण रक्षाबंधन स्पेशल. खूप छान आहे, एकदम वेगळी आहे. तर या रेसिपीमध्ये मी तुपाचा वापर करणार नाही किंवा गॅसचा वापर करणार नाही. तर बिना गॅस आणि बिना तुपाचा वापर न करता मी आज ही रेसिपी बनवणार आहे. तर खूप छान आणि टेस्टी बनणार आहे ही रेसिपी. तर ही रेसिपी कशापासून बनणार आहे, तर तुम्हाला ते जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रक्षाबंधन स्पेशल आज आपण बर्फी बनवतोय. तर बर्फीसाठी इथे मी 1 वाटी चिरमुरे घेतलेले आहेत. तर असे हे आपल्याला चिरमुरे पाहिजेत. तर चिरमुरेला कोणी मुरमुरे बोलतं, कोणी चिरमुरे बोलतं, तर कोणी मेवा बोलतं. तर अशा पद्धतीने इथे आज मी स्वीट डिशमध्ये चिरमुऱ्याचा वापर करणार आहे. त्यापासून बर्फी बनवणार आहे. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण पावडर बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम बारीक पिठासारखी पावडर बनवायची आहे. तर एका डिशमध्ये आता आपण ही पावडर काढून घेऊया. तर एका वाटीचं इथे मी प्रमाण घेतलेलं आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता अर्धी वाटी साखर घालत आहे. तर 1 वाटी चिरमुऱ्याला अर्धी वाटी साखर पुरेशी आहे. तर इथे मी स्वादानुसार 2 इलायची घालत आहे. तर तुम्ही सोलूनही घालू शकता किंवा अशीही घालू शकता. आणि नंतर मी इथे ड्रायफ्रुट्समध्ये 4 बदाम घेतलेले आहेत. तर 4 बदाम घातलेले आहेत. आता याची पावडर बनवून घेऊया. तर इथे मी पावडर एकदम बारीक करून घेतलेली आहे. तर या चिरमुरे पावडरमध्ये आपण आता साखरेची पावडर घालूया. नंतर इथे डेसिकेट कोकोनट पावडर अर्धी वाटी घातलेली आहे आणि मिल्क पावडर इथे अर्धी वाटी घातलेली आहे. तर माव्याचं टेक्स्चर येण्यासाठी इथे मी मिल्क पावडर आणि दुधाची साई घालत आहे. तर इथे आपण तुपाचा वापर करणार नाही, तर दुधाची साईचा वापर करणार आहे. तर या दुधाच्या साईमध्येच आपण हे मिश्रण पूर्ण मळून घेणार आहोत. तर जेवढी लागेल तेवढी आपल्याला इथे साई घालायची आहे. तर खूप क्रीमी अशी बर्फी लागते, एकदम माव्यासारखी लागते. तर इथे गॅसचा वापर बिलकुल नाही किंवा तुपाचा वापर नाही किंवा दुसरेही साहित्य नाही. तर अजून थोडीशी इथे मला साई लागत आहे, म्हणून आता आपण साई घालून पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. तर स्मेल तर खूप छान येत आहे या मिश्रणचा. तर बर्फी बनवल्यानंतर तर खूप छान लागणार आहे. तर कोणाला वाटणारही नाही की ही चिरमुरेपासून बर्फी बनलेली आहे. एवढी छान बनणार आहे ही बर्फी. तर अशा पद्धतीने इथे छान असं मळून घ्यायचं आहे. आता इथे 2 गोळे मी करून घेते. तर कलर मी इथे एका गोळ्यामध्ये घालणार आहे. तर इथे मी ग्रीन कलर घालत आहे, हिरवा कलर. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही कलर घालू शकता. तर एका गोळ्यामध्ये घातलेला नाही, फक्त एकाच गोळ्यामध्ये मी कलर घातलेला आहे. तर ही खूप छान एकदम ॲट्रॅक्टिव्ह बर्फी दिसणार आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ग्रीन गोळा असा मळून घेतलेला आहे. मस्त दिसत आहे, तुम्ही बघू शकता कलरफुल. तर आता याचे मी छोटे छोटे बॉल्स तयार करते. तर अशा पद्धतीने आपल्याला असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर दुसरे काही साहित्य इथे मी घेतलेलं नाही. फक्त डेसिकेटेड कोकोनट पावडर, मिल्क पावडर आणि साखर आणि दुधाची साई. जास्त काही साहित्य लागत नाही. तर चिरमुऱ्यापासून आज आपण बर्फी बनवतोय. जर तुमच्याकडे घरात चिरमुरे असतील तर त्यापासून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान आहे, सोपी आहे, अगदी घरच्या साहित्यामध्ये बनते. तर आता आपण हा व्हाईट पोर्शन घेऊया आणि अशी एकदम बारीक करूया आणि त्यामध्ये हा ग्रीन गोळा घालूया. तर अशा पद्धतीने आपण स्टफिंग भरायचं आहे. कलरफुल खूप छान दिसते बर्फी आणि हलकंसं आपल्याला हे प्रेस करून असा गोळा गोल करून घ्यायचा आहे. थोड्याशा क्रॅक्स जातात, पण काही हरकत नाही. हे एकदम गोल बनतं आणि खूप छान सेट होती बर्फी. तर अशा पद्धतीने हळूच प्रेस करायचा आहे आणि चारी बाजूनी आपल्याला गोल गोल असं फिरवत कडा आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे आपला मस्त गोळा छान चपटा झालेला आहे. तर असं प्रेस करत आपल्याला गोळा बनवायचा आहे. तर इथे दोन्हीही आपले बर्फीसाठी गोळे तयार करून घेतलेले आहेत आत स्टफिंग ग्रीनचं भरून.
तर अशा पद्धतीने इथे आपण दोन्हीही गोळे असे स्टफिंग भरून छान मस्त बनवलेले आहेत. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर आता जे राहिलेले होते गोळे, तर ते आता आपण बनवूया. तर आता मी ग्रीन घेत आहे पोर्शन. तर ग्रीनमध्ये आता आपण व्हाईट भरूया. तर खूप छान मस्त अशी अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे बर्फी ही कलरफुलमध्ये. तर पहिल्यांदा आपण व्हाईट पोर्शनमध्ये ग्रीन भरलेलं होतं स्टफिंग. तर आता आपण ग्रीन पोर्शनमध्ये व्हाईट स्टफिंग भरूया. तर खूप छान मस्त दिसते अशी बर्फी बनवल्यानंतर कलरफुल. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत स्टफिंग भरून कलरफुलमध्ये. तर आता मी फक्त 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवते. लगेचच सेट होते ही बर्फी. खूप काही वेळ लागत नाही. तर फ्रीजमधून मी काढलेली आहे डिश. तर बघू शकता मस्त अशी सेट झालेली आहे. आता कट करून घेऊया आपण. तर 10 किंवा 15 मिनिटे तुम्ही जास्तही ठेवू शकता. पण लगेच सेट होती, खूप काही वेळ लागत नाही. तर बघू शकता कट करताना तुम्हाला समजत असेल की किती मस्त कट होत आहे. एकदम सॉफ्ट बनलेली आहे बर्फी ही. तर ग्रीन ही आपण आता कट करून घेऊया. तर कलरफुल आतून व्हाईट वरून ग्रीन मस्त अशी दिसत आहे. आणि व्हाईट पण वरून व्हाईट आणि आतून ग्रीन अशा पद्धतीने इथे मी लूक दिलेले आहे बर्फीला. टेस्ट मस्त लागत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कोणाला वाटणारही नाही की ही चिरमुऱ्यापासून बर्फी बनवलेली आहे. पण खूप छान बर्फी लागते. आपल्या घरच्या साहित्यात साधी आणि सोपी पद्धत वापरून तुम्ही येत्या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप काही जास्त साहित्य लागत नाही. कुठून बाहेरून पण आणायची गरज नाही. अगदी मोजक्या साहित्यात होते. इथे गॅसचा वापर बिलकुल केलेला नाही. तर तुम्हाला इथे तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही कलर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. पण मी इथे एकच कलर वापरून 2मध्ये केलेला आहे. तर खूप छान दिसतो हा कलर पण. तर याआधी पण मी भरपूर अशा रक्षाबंधन स्पेशल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. अजून जरा एकदम मस्त अशी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपण याच्यावरती गार्निशिंग करूया. तर इथे मी थोडंसं पिस्ता आणि बदामाचे काप ठेवत आहे. तर तुम्ही इथे चांदी वर्काचा पण वापर करू शकता. खूप छान दिसते अशी बर्फी. तर ही बर्फी बनवल्यानंतर तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. काही होणार नाही या बर्फीला. आणि 2 ते 3 दिवस बाहेरही ठेवू शकता. बिलकुल खराब होत नाही. तर एक बर्फी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता आतील किती टेक्स्चर मस्त आलेला आहे. ओठाने खाईल अशी ही बर्फी बनलेली आहे. जसे की आपण बाहेरून स्वीट आणतो तशा पद्धतीने इथे एकदम टेक्स्चर मस्त आलेला आहे. अशा पद्धतीने इथे आज मी चिरमुरेपासून बर्फी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कशी झाली ही तेही सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.